नमस्ते, हॅलो फ्रेंड्स. आपण आज बोलूयात लवंगेबद्दल. लवंग आपण बऱ्याच वेळेला खोकला येत असताना उबळ थांबवण्यासाठी दाढेखाली पकडतो. त्याचबरोबर कफाचा त्रास असा होत असताना लवंग मधाबरोबर घेतल्यास खूप छान फायदा होतो. कफामुळे किंवा वातामुळे उलटी होत असल्यास लवंग मधाबरोबर किंवा तुपाबरोबर घेतल्यास फायदा होतो. अजीर्ण किंवा अग्निमांद्य म्हणजे भूक लागत नसल्यास लवंगेचा काढा म्हणजे एक कपर पाण्यामध्ये 4-5 लवंग टाकून थोडं उकळून घ्यायचं व ते पिल्यानंतरही भूक सुधारण्यास मदत होते. फक्त ज्यांना पित्ताचा त्रास आहे किंवा उष्ण प्रकृती आहे अशा व्यक्तींना हे घेणं टाळावं. धन्यवाद.